जय शिवराय पब्लिक. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे वाशीला. थंबनेल बघून समजलं असेल का चाललो आहे ते. तर फायनली गेमिंग सेटअप जो रेडी करत होतो तो आज पूर्ण होईल. PC घ्यायला चाललो आहे. चालत चालत निघले काहीच. तर आता आम्ही चाललो आहे वाशीला आणि दादा निघले. याला झोपेतून उठून आणले मी. निघलोय 12 वाजता. त्याला उठवले 10:30 म्हणून जाम झोपले. कसा लवकर उठवलं तुला? मजा आली? झोप जे मला. पैशांचा बुसकाट होणार आहे. चुरा बुक्का होणार आहे आज. सगळा आज पैसा संपत मला. सेविंग जाईल सगळी. सेविंग जाईल आज. येईल ती पण सांग. हा येईल नाही येईल तर टाइम लागेल पण जल. किती टाइम लागेल आपल्याला? 1 तास 2 मिनिटात पोहोचू. असं आहे का? ठीक है मग. गांधी जी हम पे जरा कृपा रखना. जैसे जाओगे वैसे फिर से आना. आम्ही इधर जाने का आपल्याला. हाँ नंतर परत आम्हाला पार्किंगला जागा पण नव्हती. 15 मिनिटं आम्ही तरफरलो. जागा काही भेटत नव्हती. ऊन कमी आहे इकडे. आपले आता जास्तच खराब. सगळा रेडी होत चालले आमचा. नाही याचा किती बी शिवा दे पण बजेट आता आमचं जरा मागडा चालू आहे. हे बघू दिसते का? जरा कानांच्या गलती तुझे नार येतो. आता आलोय आम्ही. सगळं असते ते घेतोय. मग कामावर येशील तर शिकशील. लागे जेवण टाक. दुसरा एक त्याला याची क्लिअरिटी कमी झाली. अभी ठीक करके बहुत खर्च हो गया भाई आज. है ना 1,20,000. 25 बरोबर 25 बोलूया. नुसती बारीक बारीक सामानच आहेत. नवीन युट्यूबर साहिल सेवेकर बादशाह. रात्री 3 कधी 1-2च्या नंतर त्याला किसका यूट्यूब चैनल साहिल सेवेकर बंटीवाड़ी फेमस है बहुत. बंटीवाड़ी सर्च कर यूट्यूब पे. आई इसका वीडियो देखेगा देखेंगे उसमें क्या है. देखेंगे नहीं, देखना ही पड़ेगा. सब्सक्राइब करो. बंटीवाड़ी बोल सब्सक्राइब करो, लाइक करो, फॉलो करो और एम्पायर एक बार में आते रहो. कैसा बोल रहा. इससे साहिल सेवेकर का फैन. श्रीमान मतलब हमारे दूसरे शॉप में क्या? वो भी हमारा ही है. सब क्या वो मेरा भाई का है. वो मेरा बड़ा भाई चलाता है. हो असू शकतं भाई. धन्यवाद आल्याबद्दल. उनका टाइम सुपर चॅट करा. 50,000ची नाही का? बता के भी नहीं आते. 50,000 सुपर चॅट करा. पब्लिक नाही दिवसाला भाई जास्ती नका करू. 5-6 हजार किती बात झाली. वरा पाव नुसता वारावा. 3 तरी वरावा खावा लागतील आता. जेवलो नाही अजून. किती 4 वाजले ना मला. 12 वाजता निघलो होतो आम्ही. 4 वाजल्या 6:30-7 होतील. नाही याला 10 वाजता उठवले मी. 10 वाजता ते झोपाले त्याला आता. सोओगे तो गर्मी लगेगा बहुत ज्यादा ऊपर से. अरे हम निकला इधर से 12 बजे. उधर से 12-1 बजे. 9 बजे उठा है मेरे. अभी निकलने क्या बोला. जल्दी जाने का. पूरा दिन सोना. आज संडे का हार्दिक अरे 50 लाख उसके अकाउंट में 35,000 उसको FD का पैसा आता है. क्या जरूरत है. हेलो भाई का दुकान 35,000 उसको महीने में भाड़ा आता है. 60,000 भाड़ा है बोलतो उसका. 60,000 पैसे इसका. जेवढा विचार नव्हता केला तेवढा खर्च आज झालेला आहे. सेविंग आहे. अभी ठीक करके आज 3 बजे का चेक करते करते
चला घरात एकदम स्मॉल म्हणजे बारीक बारीक पार्ट घेतलेला होता तो 6:30-7 वाजता बहुतेक तरी. तुला नुसताच नाही आणला? नाही. पोट कसा आवाज देत? एअरपोर्ट्स वगैरे नाही का देणार फ्री? नाही काय मी तिथं. ह्यो पण आपलाच आहे. अरे वो बॉक्स पण आपलाच आहे. उनका कितना? हाँ 800-900 के है कुछ तो। उनका ना 9 लाख. 9 लाख है कुछ तो। चलता है. वो तो इसी में बना है, फोन बिन का वीडियो बनाते हैं। हाँ वो टेक्नो का मतलब टेक्नो चैनल है डिजिट उसका. का ना ये प्रोसेसर बेटर है. हाँ ये अभी इसका देगा क्रिकेट का भाई. अभी भाई एक दिन में नहीं बढ़ा है ना, इसमें रात को 3 बजे तक आज कितना आड़ा आ जाता है ना, हाँ. आज 500 बढ़ेगा ना भाई. सेट डालेंगे 500 बढ़ेगा। सर्च करना एम्पायर आईटी पार्क. एम्पायर आईटी पार्क पीसी गेम. एक दिन में पैसा डबल. एक ए, 1,25,000 गए 2,25,000 आएगा. दिला गे रे. ये शादी हुआ है क्या तेरा? नहीं अरे क्यों रे? तुम्हारा हुआ? 2 बच्चे इसके। 4 बच्चे. अरे यार 5 आइटम, भी दो करना बाकी है. 2 भाभी. 2 उसका है, 2 बाजू वाले का है। क्यों रे? कितने साल का है? अभी तो ना 19 बस हुआ. 5-4.5 झाले पण भूक लागली जाम. कितने साल का है? 19 कितना? अरे हमसे बड़ा दिख रहा है तू. मैं 24 साल के है, ये 25 का, ये 26 का. 20 का है। हाँ? अरे भाई मैं कितने साल का है? कितने? 19. 20 साल का है. मैं 17 का है. है. मी 17चा, तो 14चा असेल मग. मैं तो 16 साल का ही है। बढ़ गया है ना इसके लिए. 19 साल का नहीं लगता है। तुम जितने का समझो उतने का. नहीं सच में. अभी कितना टाइम? क्या रुकू? अभी 1 घंटा में 15 से 20 मिनट में हो जाएगा. मतलब कि अभी गेमिंग तो गेम तो हम नहीं डाल के देंगे. गेम तो हमारे पास है नहीं. वो बोला देगा डाल के. गेम में ऐसे कोई है नहीं अपने पास, समझे. देखना वो बोला था डाल के देगा. गेम भरत भाई गेम नो का जुगाड़ था है. खोटा बोलता मैं. ठीक है ऊपर हमारे पास फाइल है, मैं जोई लूँ. मैं देख लेता हूँ कुछ पड़ा होगा तो. क्या बोला गुजराती में? गेम देखते पड़ा है रहेगा तो ऐसा बोला. बहुत साइंटिस्ट है, उसको सब आता है, लेकिन साला थोड़ा सर्किट भी है वो. किधर का किधर. बोली गए है ना. हाँ. लादी लाने के लिए। वो तो रहने यही ऐसा हाँ? ऐसा में तो रहने की मजा आता है. रात उसको मिलते हो लगे. मांग रहे कितना? 38, और 48 48, 48 दांत है उसका। ऊपर नीचे. लेकिन बंदा काम का है. खिचड़ी बना देता है। पाओ. कीमा। तुम 50 लोग बोल रहे हैं. अरे खिचड़ी। है ना दाखव ना दाखव. अभी नाही वो हाँ? दात को उसको त्याच्यावर म्हणजे फ्री घेतल्या. निघाला असं. फ्री घेतल्या भाई. डीजे कुणाला द्यायला लागतील. आता रूमातून धंदा नाही नुसता. इसमें भी कार्ड तो है ऐसा नहीं है कार्ड. कार्ड पासवर्ड और पिन अभी हल्के नहीं है. होता नाही तर हे कुणाला तर आपलं भंगार मधून धंदा आहे. आता एक असं वाचतील ना. और में कोलगेट डाला. पिन आहेत त्याच्या. कार. केस ना रे पिशवी यार. हेच. संख्या आहे रे एकदम. क्या होता है इसका लाइसेंस आता है. लाइसेंस देता है वो लाइफ टाइम के लिए लाइसेंस देता है और लगा के देता है. आपको सेटअप करना है, कैसे डिलीट करना है, कैसे ऊपर रिपोर्ट देखना है, डाटा कैसे देखना है, कौन सा दिया है, कौन सा बस दिया है, नाही. देखने का वो सब. नुसता छपऱ्यावाल्यांचं गाणं अजून. हे चालू कसं पाहिजे मग हे भाई. देख आवाज आता है क्या देख ले. शंभर देस कोपऱ्यात बसले. हा कोणाला 100 देस हा. इकडून आला सांग.
अरे यो ना आपलं तो डोंगरी उलवले तो सेम याला स्क्रीन वाटती नाही स्क्रीन नाही हो स्क्रीन घ्यायचा का एक घेतला ना आणि एक द्यायला लागेल ना तिकडे पण रिसीव करायला सेम प्रोडक्ट लागेल बाई M51 गाईस हॅलो मी घेतलेला हा प्रोडक्ट नवीन हो कॉंग्रॅच्युलेशन्स गावात बघ फोन लाव कोणाला मैत्री फोन लाव हे सरी कोण मैत्री असाल मैत्री कांच्या कांच्या बाई कौन ही मुंबई की नंबर बाई झालं रेडी पूर्ण हा वीडियो रिकॉर्डिंग के लिए अपना ये सब करने के लिए मैं आऊंगा हम पे त्यांनी समजून वगैरे दिले आम्हाला कसं कोणती केलं कुठे सेट से बात कर लो मेरे को कोई प्रॉब्लम नहीं कोई भी प्रॉब्लम नहीं बोल तेरे साथ आगे बॉक्स रैप कर दो मोठा तगडा खर्चा मेरा दे दो ये इसके साथ रैप कर दो तर झाला आता आमचा घेऊन आता मस्त जाऊ जेवण झालं फेकाचा नाही नाही तर ठेवू ना वेडा आहेस का रे तू वेडा आहेस का रे तर झाला मस्त घेऊन आता जाऊ हॉटेलवर जेवू कारण की आम्ही जेवलो नाही माझा हा गुरगुर करते पक्का जेवजे मग जाऊ वेबकॅम एजंट निघले हा ठीक आहे चालेल चला भेटूया तुम्हाला आपण जेवायला गेला बाय बाय हेलो आला पराजी बारी है देखो काली बॉक्स है हाँ खाली ना बहुत माल आहे इसमें निघलो होतो आम्ही सुकाने टायर पंक्चर झाला आता थांबलोय जरा टायर पंक्चर करायला लागेल हे पॉवर आहे दुसरा आणि केबल वगैरे आता आम्ही घेऊन आलोय विनायक आले दादा आले बसवायला असं आपला सगळा माझ्या बसतारा सगळा पसारा विनायकला माहीत आहे कसं बसवायचं ते त्याचा सेटअप आहे म्हणून त्याला बोलवले त्याला स्क्रू पण आहेत वाटतं स्क्रू असतील बसतं एकदम फिट आहे ठीक आहे ना लॉक होतं ना तो थोडा हालतो पहिल्याचा ऍक्टिव्ह हां तो बोलले ना वरती खालती करू शकते कसं क्रॉस सगळं करू शकतो बोलले तो कार्ड आपला मेन ही फ्रेम पण जरा नीट लावायची आहे लाईट वगैरे तर भेटतो थोड्याच वेळात जरा सामान वगैरे काढतो ते देखेंगे तर झालंय हीरा बेटे ये देखो जा तुम्ही वाला दिले हीरा बेटे याची लाईट का नाही भेटेल ते लाईट किती ही लाईट अख्खी डीबी HDMI डीबी डीबी तुम्ही बघू शकता आम्ही आल्याशिवाय यांचा काहीच होऊ शकत नाही थोड्याच केबल म्हणून जेव्हा कम्प्युटर 15 मिनिटं आम्ही केबल इकडून तिकडे केल्या सगळ्या तवा झाला त्यावर मी नाही त्यावर काहीच होऊ शकत तुझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ होत्या त्या या हा हे थांब बंद करायला लागेल या इथं दोन होते त्या हा हा बेकार ना स्वप्नाला गे फक्त मुंगला येतात बघ एकदा चेक कर याला हा हा थांब झालाय झालाय चालू बॅकग्राऊंडला काय मजा आहे भाई साऊंड आता भाई साऊंड पण भारी मधला आहेत ना हे थांब पहिला गाणी देवाला हा पहिला गाणी देवाला आता झाले ना ब्लूटूथ कनेक्ट वेबकॅम सगळं हिरे भेटते सगळं दिसते पब्लिक जमली गांजा बाय हिरा भेटते ए तांबा रे उचलाचा पाय बी नका देऊ क्राऊन विनू गेमिंग क्राऊन गेमिंग गाणी लाव केला
आपल्या गाणी लावून आहे चांगला देवाला क्या स्माइल है रे तेरी लास्ट मत है ये बंद कर वाचते बघ मैत्री रसाला हे दे बघू शकता पुष्पगुच्छ आणि मग नारळ दे त्याला जमते की जाम लाईव्ह यायचा 2 मिनिटां ट्राय करायचा हा अरे लाईट वाला लाव ना लाईट वाला अरे येऊ नाही येऊ जा नारळ फोड चल फोडतो फोड ना जय मंदिर तुझ्या हात तू चहा घेऊन आले नाही तू फोड अरे फोड ना तू ये ते परका दे कुठे रे तो ना फोड तू फोड दरो परका ठेवतो अरे जय ना नको ती यादीच त्याच्यावर ना तू पोर नाही तूच फोड आपल्या चॅनल पण आहे अरे जय ना फोड दर तू असून मला पोराला तुझ्या असते ना रे मैत्रे मी मैत्रीला सांगू होतो मैत्रिणीचं नको का तुझी का नको मध्ये आहे ना असं थिंक मला काय बजाव वा लाईव्ह धरे आऊ हा ठेव देतच ठेव ना इथून ठेव अजून याने ते खाल दे थांबा ते थांब ना तू कुठं आले घरच्या काय थांब इथंच हा ये चल ये